राऊर तालुक्यातील गुहा इथे प्रेरणा परिवाराच्या वतीनं काय परमेश्वर तुमचं ऐकत नाही या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ अभिनेत्री स्मिता जयकर यांची प्रमुख उपस्थिती होती. देवाला म्हणवणं सोपी गोष्ट आहे, देवाला भक्तिप्रिय आहे. भावमुक्त होऊन त्यांची विनवणी करायची, त्यांच्याशी मित्रमैत्रिणीचं नातं असावं असं प्रतिपादन ज्येष्ठ अभिनेत्री स्मिता जयकर यांनी केलंय. रावरी तालुक्यातील गुहा इथे प्रेरणा परिवाराच्या वतीनं आयोजित काय परमेश्वर तुमचं ऐकत नाही या कार्यक्रमामध्ये जयकर बोलत होत्या. यावेळी प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेशराव वाबळे, आदर्श पतसंस्थेचे चेअरमन अण्णासाहेब चौथे, साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे, रामभाऊ काळे, डॉक्टर विलास पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहुरीच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे या होत्या. प्रेरणा मल्टीस्टेटचे चेअरमन सुरेशराव वाबळे यांनी यावेळी प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन केलंय. यावेळी सुमनताई कोळसे, प्रमिला कोळसे, सिंधुताई वाबळे, संगीताताई कपाळे यांच्यासह कर्मवीर करिअर अकॅडमीचे विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रेरणा सहकारी पतसंस्था प्रेरणा मल्टीस्टेटचे रवींद्र हिवाळे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन प्राध्यापक वेणुनाथ लांबे यांनी केलं आहे. आपण आज भक्ती मार्गाने जाणार आहोत. जर तुम्ही आपली हिस्ट्री बघितली तर आपल्या तो इतिहासामध्ये सगळे जे संत महात्मा झाले ते लोक कोणी सुशिक्षित डॉक्टर वकील वगैरे वगैरे असे नव्हते. संत तुकाराम घ्या, गोरा कुंभार घ्या, संत कबीर घ्या, सुरदास घ्या, हे कोणी असे शिकलेले मोठे अशी ग्रॅज्युएट डबल ग्रॅज्युएट झालेली माणसं नव्हती, अजिबातच नव्हती. पण त्यांच्या भक्तीने, त्यांच्या ईश्वरावर प्रेमाने, भक्तीने ते संत महात्मा झाले. ती गोष्ट खरी. ज्ञानापेक्षा भक्ती देवाला प्रिय आहे, कारण भाव तोची देव. बरोबर बरोबर आहे की नाही? तेव्हा आपण भक्ती मार्गाने जाणार आहोत. मान्य आहे तुम्हाला? आता कसं भक्ती मार्गाने जायचं? जसं मगाशी तुम्ही म्हटलं देव माझा ऐकत नाही, तर देवाला बोलतं कसं करायचं? खरं देवाला बोलतं करणं अतिशय सगळ्यात सोपं आहे, पण आपलं मन असं आहे एखादी जी गोष्ट सोपी असते ती आपल्याला नको असते. आपल्याला कोणतरी काहीतरी कठीण, कोणतरी काहीतरी संस्कृतचे शब्द, कोणी काहीतरी श्लोक वगैरे असं सांगितले की असं वाटते हा भर भक्कम काहीतरी बनायला लागतं. पण अतिशय सोपा मार्ग सांगायला की हे काय ह्यानी होतात असे डाऊट येतात मला. खरं देव म्हणजे परमेश्वर ईश्वर तो काय, तो कोणी असेल, त्याला मनवणं ही अतिशय सोपी गोष्ट आहे. कारण त्याला काही नकोच असतं, फक्त तुमचा भावच हवा असतो आणि तोच तुम्ही देत नाही त्याला. तो भावच तुम्ही देत नाही, तुम्ही त्याच्याकडे सदैव रडगडत जात असता. सर्वप्रथम परमेश्वराचं जे रूप तुमच्या डोक्यात आहे, आता परमेश्वर तुमच्यामध्ये कोणीही असो, मग तुमचं ते गुरु असो, तुमचं ते इष्टदैवत असो, किंवा कुणीतरी कुणी असं लाईट असो, फायर असो, पंचतत्वांपैकी काही असो. तेव्हा मलाही हा प्रश्न पडला की तेव्हा आता कुणाला मी कोणाचं रूप घेऊ, पण आम्ही साईबाबांची कितीतरी वर्ष भक्ती करतो. तेव्हा मी असं म्हटलं होतं की साईबाबांसारखा दिसणारा माणूस किंवा त्याचे डोळे, बाबांचे डोळे कसे आहेत ना, बाबांचे डोळे इतके करुणामय आहेत, तर तशा प्रकारचा एखादा माणूस मला दिसला तर मी असं म्हणेन की मला परमेश्वर दिसला, मला बाबा भेटले. मग त्याचे गुण काय असायला हवेत? ईश्वराचे ते परमेश्वराचे गुण आहेत ते कसे असायला हवे? आता उदाहरणार्थ परमेश्वर आपल्याला प्रेमळ हवा, बरोबर, आपल्यावर अतोनात प्रेम करणारा हवा. परमेश्वराने कधीही आपल्याला ओरडू नये. जे काय आहे, माझे मी माणूस आहे, माझ्या हातात चुका होणार, तर जे काय हवं ते मला प्रेमाने सांगावं. खूप आम्ही ओरडा खाल्ल्या आयुष्यभर आता नाही खायची इच्छा. आम्हाला कधीही पनिश करू नका, आम्हाला शिक्षा देऊ नका. आम्हाला तुम्हाला शिक्षा न देणारा परमेश्वर, मी जशी आहे तसा माझा स्वीकार व्हावा असं आपल्याला प्रत्येकाला वाटतं ना. मी अशी आहे, मी रागीट आहे, मी चिडचिडी आहे, मला त्रास होतो, मला मी कंप्लेंट करते, सगळं आहे, मी आहे अशी आहे. पण माझ्यावर टीका नको करू, मी आहे तशी मला तू स्वीकार कर. हवा ना तसा परमेश्वर तुम्हाला, बरोबर. तर ते त्याचे गुण झाले परमेश्वराचे. तर ते जे गुण आहे, तुम्हाला आणखीन काही सुचत असतील तर तसेही गुण घालू शकता तुम्ही.
ओके. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ईश्वराबरोबर नातं जोडणं. आपला काय प्रॉब्लेम होतो, आपण त्याच्याशी नातं जोडलेलं नाही. आलं लक्षात? परमेश्वराबरोबर नातं जोडणं का महत्वाचं आहे? जेव्हा नातं जुळतं तेव्हा आपला अधिकार होतो. आपण अधिकाराने आपल्या आईला, आपल्या वडिलांना, आपल्या भावाला, आपल्या मैत्रिणीला आपण सांगू शकतो की नाही मला हे माझ्यासाठी हे कर. आणि सगळ्यात उत्तम नातं तुमच्या परमेश्वराशी किंवा तुमच्या गुरूंशी जोडणं, हे सगळ्यात उत्तम नातं हे म्हणजे एका मित्राचं नातं. तुम्ही परमेश्वराला तुमचा मित्र करा. जर देवीची आराधना करणार असाल तर देवीला तुमची मैत्रीण करा. आणि त्या मित्र किंवा मैत्रीण ह्या नात्याने तुम्ही परमेश्वराकडे संपर्क साधा. कितीतरी वेळा प्रवचन ऐकले असतील महाराज लोकांचे, कितीतरी वेळा हजार कीर्तन ऐकले असतील, ते सांगून कंटाळे आणि तुम्ही ऐकून कंटाळे, काही फरक झाला का आपल्यावर? नाही. याच्यातनं काहीतरी बोध घ्यावा म्हणून यांना आपण स्मिता जयकर, आमचे साईबाबा संस्थांचे विश्वस्त आहेत ॲडव्होकेट जयकर साहेब, यांच्या त्या धर्मपत्नी आहेत. आणि एक सोशल ॲक्टिव्हिटी आणि समाजाकरता काहीतरी करायचं एक वेगळा उद्देश ठेवून ते ग्रामीण भागामध्ये फिरतात. महेश दाने, C24 तास, राहुरी. सबस्क्राइब करा C24 तास यूट्यूब चॅनल वर आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.